शाश्वत ऊर्जा पद्धतींसाठी एक ऐतिहासिक कामगिरी म्हणून पनवेलमधील कल्पतरू रिव्हरसाइड हाऊसिंग सोसायटीने सौर ऊर्जा प्रणाली बसविण्यात आली आहे. या प्रणालीचे अनावरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी झाले. कल्पतरू सोसायटीमध्ये बसविण्यात आलेली सौर ऊर्जा प्रणाली ही 300 किलो वॅट क्षमतेची असून केवळ पनवेलमध्येच नाही तर संपूर्ण नवी मुंबईतील सर्वात मोठी आहे. हा प्रकल्प अंदाजे 1 कोटी 20 लाख रुपये खर्चून पूर्ण केला आहे. यामुळे वीज बिलांवर सुमारे 70 लाख रुपयांची वार्षिक बचत होणार आहे. यावेळी सोसायटी क्रमांक 3 व 4 चे अध्यक्ष ब्रह्मपती गुडाजी, सोसायटी क्रमांक 1 व 2 चे अध्यक्ष प्रशांत ठाकूर, सोसायटी क्रमांक 3 व 4 चे सचिव विनीत मित्तल, कोषाध्यक्ष राहुल घोडके आणि समर चौहान, समिती सदस्य आशिष उभान, गुरुनाथ पाटील, पराग ठाकूर, महेश महेश्वरी, सीमा ठाकूर, स्वाती शेट्टी, योगेश खैरनार, भार्गव ठाकूर, संजय भगत, वैभव देहमुख, मनोज अंगरे, मकरंद जाधव, अभिषेक ब्रह्मा, नितीन ठाकूर, रवी म्हात्रे, संदीप साळुंके, शांताराम नाईक व इतर समिती सदस्य उपस्थित होते. मला वाटतं सोलर प्रोजेक्टच्या दुसऱ्या पार्टचं आज उद्घाटन होते. काही सोसायटीचं एका पार्टचं उद्घाटन झालं, दुसऱ्या पार्टचं उद्घाटन होत आहे. आणि मला वाटतं की पनवेल तालुक्यात नाही नव्या मुंबई परिसरामध्ये सगळ्यात मोठं असं सोलर जनरेशन या प्रोजेक्टच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल मी कल्पतरू रिव्हरसाइडच्या सर्व रहिवाशांचं, पदाधिकाऱ्यांचं, दाते इंजिनिअरिंग आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक लोकप्रतिनिधी या नात्यानं मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळे एकीकडे आपण कधीतरी सोलर पॉवर डेफिशिट होतो, त्या पॉवर डेफिशिटपासून आपण आता पॉवर सरप्लसच्या दिशेनं या अशा पद्धतीच्या प्रकल्पामुळे वाटचाल करणार आहोत. एकीकडे आपल्याला भारत देश म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अभिमान वाटत राहतो. काही प्रत्येक माणसाकडे आणि प्रत्येक वस्तूमध्ये ड्रॉबॅक्स असतात, काही सरप्लसेस असतात. तसं आपल्याकडं सोलर एनर्जी किंवा सूर्यप्रकाश ही प्रचंड मोठी ऊर्जा आपल्याकडे आहे, ज्याचा वापर आपण जास्तीत जास्त केला पाहिजे आणि तसा तो आज कल्पतरूच्या माध्यमातून होतो आहे. अलीकडच्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या प्रकल्पांना खूप मोठं प्रोत्साहन दिलं जात आहे. आपण पाहिलं देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तसं यांनी सांगितलं की इंडस्ट्रीयलपासून रेसिडेन्शियलपर्यंत प्रत्येक क्षेत्रामधल्या सोलर पॉवर जनरेशनला प्रोत्साहन दिलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनेही ते देऊ केलेलं आहे. त्यामुळे जसं आता रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्समध्ये सोलर एनर्जी वापरली जाते, ती ग्रीडमध्ये जोडली जाते, तशाच पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये इंडस्ट्रीयलमध्ये सुद्धा तुम्ही महाराष्ट्रात कुठेही वीज निर्माण करा आणि ती निर्माण केलेली वीज तुमच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रोजेक्टला तुम्ही ती ग्रीडमध्ये सोडून ग्रीडमधून ती घ्या, अशा पद्धतीची फॅसिलिटी ती आपल्या सगळ्यांना प्रोव्हाइड केली जाते. कन्व्हेन्शनल एनर्जी आणि अनकन्व्हेन्शनल एनर्जी याच्यामध्ये काही अनकन्व्हेन्शनल एनर्जीमुळे याच्यामुळे ही क्लीन एनर्जी आहे, ग्रीन एनर्जी आहे की ज्याच्यामुळे एन्व्हायरमेंटचे कमीत कमी लॉसेस होतात आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं आपण म्हणूया हायड्रो पॉवर असेल किंवा ॲटॉमिक एनर्जी असेल, त्याच्यावर कोल पॉवर असेल, या सगळ्यामधली ही सगळ्यात क्लीन एनर्जी एका अर्थानं असू शकते. त्यामुळे या एनर्जीमध्ये आपण म्हणूया की बऱ्याच अंशी याच्यामध्ये कन्सिस्टन्स आहे. म्हणजे आपल्याला सत्यचक्र मिळते, मला आता दाखवलं ॲपवरती की पावसात पण सोलर जनरेशन आपलं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही खरोखरच एक आनंदाची अभिमानाची गोष्ट आणि दाते इंजिनिअरने त्यासाठी प्रोव्हाइड केलेल्या सगळ्या ज्या इक्विपमेंट्स आहेत, टेक्निकल त्यांचं नोहाव आहे, या सगळ्याच्यामुळे मला खात्री आहे की हा एक यशस्वी सक्सेसफुल प्रोजेक्ट होईल. तुम्ही जो रिटर्नचा कालावधी अपेक्षित करता त्याहीपेक्षा लवकर तुम्हाला फार इतका त्रास न होता तुम्हाला या तुमचा पेबॅक टाईम लवकरात लवकर मिळो यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. मलासुद्धा या संदर्भामध्ये ज्यावेळेला समजलं त्यावेळेला मी सोसायटीमधल्या घरावरती या ठिकाणी सोलर पॅनल बसून घेतले आणि 24 किलोवॅटचा प्रकल्प चालू केला. मग त्याच्यानंतर कामोठ्याची आमची एक शाळा आहे रयतची, त्या शाळेवरती चालू केला. मग कोपर इथल्या शाळेवरती केला आणि स्टेडियम असेल किंवा सीकेटी कॉलेज असेल या ठिकाणी आपण आधीपासूनच त्या ठिकाणी केलेलं होतं. तर या सगळ्यामुळे भार्गव ठाकूर त्या ठिकाणी चेअरमन आहेत कोपर इथल्या शाळेचे, तर त्या सगळ्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये लाईट
बचत व्हायला लागली. अगदी तुम्ही म्हणता तसं 2-3-4 वर्षामध्ये पूर्णपणे आपली इन्व्हेस्टमेंट त्याच्यातली रिटर्न येते. आता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं आहे की सूर्यघर योजना की ज्याच्या माध्यमातून इंडिव्हिज्युअल हाऊसेस आहेत, इंडिव्हिज्युअल हाऊसेसमध्ये सुद्धा ते या सोलर पॉवरच्यासाठी त्यांनी आपल्याला प्रोत्साहित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून याच्यासाठी सबसिडीज दिल्या जात आहेत. त्याचा वापर करून आपल्या मला वाटतं की 2-3 वर्षामध्ये या आपल्या सर्व सिस्टीमचा खर्च त्याच्यातून वसूल होऊ शकतो. ज्यांचे ज्यांचे कुणाचे फार्म हाऊसेस आहेत त्यांनी प्रयोग केला पाहिजे. ज्यांची सिंगल हाऊसेस आहेत, बंगलोज आहेत, त्या त्या ठिकाणी आपण जर याचा वापर केला तर निश्चितपणानं त्याच्यातून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये आपण स्वतः एकतर एनर्जी डिपेंडन्सी आपली कमी होईल, नंबर एक. दुसरं, आपण यातून शासनाला, जनतेला मदत करणार आहोत की ज्यांना खऱ्या खरंच वीज लागते ते स्वतः जनरेट करू शकणार नाही, त्यांच्यासाठी आपण स्वतः एनर्जी प्रोड्यूस करायला सुरुवात केल्यामुळे हा जो डेफिसिट आहे तो कमी होत चालला आहे आणि आपण सरप्लस याच्या माध्यमातून होणार आहोत. खरं तर या सगळ्यातून आपला देश स्वयंपूर्ण व्हायला कल्पतरू सोसायटी मदत करते आहे आणि त्यासाठी मी कल्पतरू सोसायटी मी यासाठी मनापासून अभिनंदन करतो. जसं तुम्ही सांगितलं की एकीकडे सॉलिड वेस्ट ट्रीटमेंट आहे, त्याचबरोबरीनं तुमच्या त्याच्यामुळे STP माध्यमातून तुम्ही वॉटर ट्रीट करताय, तसंच आता तुम्ही एनर्जीसुद्धा ग्रीन एनर्जीच्या दृष्टिकोनातून किंवा ग्रीन सोसायटी बनण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही जी पावलं उचलताय त्याचा आदर्श घेऊन पनवेल महापालिका हद्दीतल्या नव्या मुंबईतल्या अनेक सोसायट्या त्याच्याकडे वळतील आणि त्यातून एक मोठं काम लोकांच्या पुढे आदर्श ठेवण्याचं तुमच्या माध्यमातून होत आहे, ते तुम्ही केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज इथे आपण आपल्या सोलर ऊर्जाच्या कल्पना व्यवस्थेच्या सोलर ऊर्जाच्या इनॉग्रेशनसाठी सगळे जमलेले आहोत. सगळे इथे कमिटी मेंबर आहेत, आपल्या सोसायटीचे रेसिडेंट्स आहेत आणि आपलं भाग्य आहे की आपल्या पनवेलचे एक कर्तव्यदक्ष आमदार, जे आपले सगळ्यांचे लाडके आमदार, जे सगळ्यांचे अप्रोचेबल असे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आज इथे उपस्थित आहेत. दोन्ही सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी इथे उपस्थित आहेत आणि आपण एक हा चांगला उपक्रम आपल्या सोसायटीमध्ये राबवला आहे. यापूर्वी देखील जर का तुम्ही कल्पतरू रिव्हर साईड बघाल तर आपली एक ग्रीन सोसायटी म्हणून समजली ते आपल्या बिल्डिंगच्या चारीबाजूला पण चांगली झाडं लावलेली आहेत. जे काही आपलं वेस्टेजचं पाणी असतं त्याच्यासाठी आपण एक मोठा STP प्लांट लावलेला आहे, जेणेकरून आपलं जे धुण्या बांधण्याचं जे काही पाणी आहे, सांडपाणी आहे, ते सगळं आपण त्या पाण्याने प्रोसेस करतो. एवढंच नव्हे तर आपण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करतो आणि तो कचरा करून आपण ते कंपोस्ट प्लांट टाकलेला आहे आणि PMC आपल्याला वारंवार मागची 3 वर्ष आपल्या नेहमी एक उत्कृष्ट सोसायटी जी कंपोस्ट खत निर्माण करते म्हणून आपल्याला तुमच्या हस्ते अवॉर्ड दिलेला आहे आणि अशा या सोसायटीचे आम्ही सदस्य आहोत, त्यामुळे आम्हाला नेहमीच अभिमान वाटतो. आम्हाला नेहमी वाटत असतं की काहीतरी आपण आपल्या सोसायटीसाठी करायला हवं आणि सोलर इजा हा असा एक परिक्रम होता की ज्याच्यामध्ये एक तर आपण कुठेतरी निसर्गाला पोल्युशनपासून वाचवतो, तो एक ऑब्जेक्टिव्ह होता. दुसरी गोष्ट, पनवेलच्या MSEB ग्रीडवरती नेहमी लोड असायचं तर एक पनवेलमधली मोठी सोसायटी म्हणून आपलं जे लोड आहे ते लोड पनवेलच्या MSEBमधून कमी होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जी कमर्शियल व्हॅल्यू आहे, इथे ज्या प्रकारचं आपलं सेव्हिंग आहे, जर तुम्ही बघाल तर आपण इथे दोन्ही सोसायटीत मिळून 300 किलोवॅटची सिस्टीम लावलेली आहे, जेणेकरून आपलं महिन्याला साधारण तुम्ही बघा की 18-18 36,000 युनिट्स जनरेट होतील. आणि जर काही आपलं आज लाईट बिल बघितलं तर सोसायटीचं दोन्ही सोसायटीत मिळून जे कॉमन लाईट्स आहेत, ज्या लिफ्ट आहेत, जे वेगवेगळे पंप आहेत, त्यांची साधारण 80 लाखाच्या आसपास ॲन्युअल बिल आहे आणि या सोलर ऊर्जेच्या माध्यमातून आपलं हे जे बिल आहे ते 80 लाखावरून कमीत कमी 15-20 लाख जे मिनिमम चार्जेस असतात ते येईल, म्हणजे आपलं 60 लाख रुपयाचं सेव्हिंग होणार आहे. खूप मोठं सेव्हिंग होणार आहे आणि आपण हा प्रोजेक्ट जो आहे, पुण्याची एक कंपनी आहे दाते इंजिनियर्स म्हणून, ज्यांनी मोठे मोठे प्रोजेक्ट केलेले आहेत, जसं विवियाना मॉल मुंबईचं पण त्यांनी सोलरचा प्रोजेक्ट केलेला आहे, त्या दाते इंजिनियरिंगनी हा काम केलेलं आहे आणि या टोटल प्रोजेक्टची जी कॉस्ट आहे ती अप्रॉक्सिमेटली दोन्ही सोसायटी मिळून 1.2 करोडची कॉस्ट लागलेली आहे आणि त्याचा जो पेबॅक पिरियड आपण जो म्हणतो, हे पैसे कधी वसूल, आपले 2 वर्षात पूर्णपणे पैसे वसूल होणार आहेत त्याचे आणि त्याच्यानंतर ह्या सोलर पॅनलची जी वॉरंटी आहे ती अप्रॉक्सिमेटली 20 वर्षाची वॉरंटी आहे, त्यामुळे पुढची 23-25 वर्ष आपल्याला ह्या सिस्टीमचा फायदा होणार आहे आणि अशी ही सिस्टीम आपल्या सोसायटीमध्ये लावल्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे. आज आमदार साहेबांच्या हस्ते इनॉग्रेशन होत आहे, हा मेसेज
पूर्ण नवी मुंबई मुंबईमध्ये जाईल आणि ज्या हाऊसिंग सोसायटीज आहेत अशा प्रकारचा परिक्रम. मी इथेच बोलून सांगतो. मला नमस्कार. आमच्या कंपनीचं नाव दाते इंजिनिअरिंग. बेसिकली आमची कंपनी पुण्याची आहे आणि आम्ही आत्तापर्यंत 300+ प्रोजेक्ट सोलार सिस्टीममध्ये केलेले आहेत. तर आम्ही रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल या तिन्ही क्षेत्रामध्ये काम करतो आणि जगात ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अवेलेबल आहेत त्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा आपण वापर इथं करतो सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आपल्या. तर आपल्या इथं जी सोसायटीला जी सिस्टीम आपण लावलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे एन टाईपचे पॅनल्स हे यूज केलेले आहेत आणि जर आपण इन्व्हर्टर टेक्नॉलॉजी जर बघितली तर ती इस्रायलवरनं आपण इम्पोर्ट केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं की पॅनल लेवल मॉनिटरिंग आपल्या सिस्टीमचं होऊ शकतं जे नॉर्मल सिस्टीममध्ये आपल्याला पॅनल लेवलचं मॉनिटरिंग होत नाही. तर या सिस्टीममध्ये आपल्याला पॅनल लेवल मॉनिटरिंग पण होणार आहे प्लस तुमचं मेंटेनन्सचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. आता एकदा आपण सिस्टीम लावली की कसं असतं की एकदा सिस्टीम लावली की ती फक्त लावली असं नाही होत की 25 वर्ष आपल्याला ती मेंटेन पण करायची असते. तर मेंटेनन्सच्या दृष्टीनं जी आपल्याला सोयीस्कर सिस्टीम असते आणि ते आपल्याला मेंटेनन्स डाऊन टाईमची कमी सिस्टीम देऊ शकते तर त्या क्वालिटीची आपण इथं लावलेली आहे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. तर ही आपल्याला लॉंग टर्मलाही चांगले बेनिफिट ही आपल्याला देणार आहे. हे तुमचे 15-20% तर एक्स्ट्रा एक्स्ट्रा वाचणार आहे तुमची ही सिस्टीम लावल्यामुळे. तर हा बेनिफिट इथं आपल्याला मिळेल आणि सोसायटीने आम्हाला याच्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी दिली सगळ्यांनी मिळून आणि आमच्यावर विश्वास ठेवला त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. कमेंट करू.